Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 36 about mathematics of standard 8, but in particular this is lecture number 7 of chapter 7. We are working on the chapter variations, and we have seen what is the meaning of direct proportion and inverse proportion. See, I will explain in short and then we will continue with the chapter. See, suppose we have two variables, x and y. Right, x and y may denote anything. It may be number of apples and number of boxes, as it was in previous last example that we did in the previous lecture. Or it can be the, what we can say, petrol consumed and distance traveled. Many examples now we have seen. So there are two variables, x and y, and we say that x alpha y, we pronounce it as x alpha y if there is a direct proportion. What do you mean by direct proportion? When x increases, y also increases. When x decreases, y decreases. म्हणजे डायरेक्ट प्रोपोर्शन आहे. म्हणजेच आपण हे इक्वॅलिटी वापरून कसं लिहितो, x इज इक्वल टू के वाय. म्हणजेच काय झालं, त्याचा अर्थ x अपॉन y हा रेशो k आहे. म्हणजे तो कॉन्स्टंट आहे. k इज सेन्स कॉन्स्टंट. मग त्याचा उलटा पण असं मला म्हणता येईल की y अपॉन x इज ऑल्सो कॉन्स्टंट. इट विल बी 1 अपॉन k. पण k कॉन्स्टंट असेल तर 1 अपॉन k पण कॉन्स्टंट राहणार ना. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की x अल्फा y याचा अर्थ लक्षात घ्या की x आणि y यांचा रेशो x आणि y यांचा रेशो म्हणजेच x अपॉन y आणि x यांचा रेशो म्हणजेच y अपॉन x. मग तो कॉन्स्टंट असेल. आणि म्हणजे हे सर्व कशाचं एक्झाम्पल झालं, डायरेक्ट प्रपोर्शन. डायरेक्ट प्रपोर्शन PRO मी फक्त लिहितो. आणि आपण ज्यावेळी असं म्हणतो, म्हणजे आता इथे मी लिहितो आधी इनव्हर्स प्रपोर्शन. दिस वॉज डायरेक्ट. नाव इनव्हर्स प्रपोर्शन. Right, what do you mean by that? X and y, they are in inverse proportion with each other. It means x alpha 1 upon y. म्हणजेच काय होणार, क्रॉस आपण जर इक्वॅलिटी आणायची म्हटली तर x इज इक्वल टू k इंटू 1 अपॉन y असं होईल. म्हणजेच त्याचा अर्थ काय, x इंटू y विल बी k. दिस इज इनव्हर्स प्रपोर्शन. दोन व्हॅरिएबलमध्ये इनव्हर्स प्रपोर्शन असतं त्यावेळी काय होणार बघा, त्यांचा गुणाकार, त्यांच्या व्हॅल्यूजचा गुणाकार हा एक कॉन्स्टंट असतो. म्हणजे त्या मगाच्या एक्झाम्पलमध्ये आपण म्हटलं ना की समजा मी एका बॉक्समध्ये 24 मँगोज भरायचे म्हटले तर मला 120 मँगोज जर मला भरायचे असतील तर 5 बॉक्सेस लागतील. पण त्याच्याचऐवजी मी 20 मँगोज एका बॉक्समध्ये असं ठरवलं. म्हणजे समजा हे बघा, 24 मँगोज, 24 mangoes in one box. Okay, now suppose we have 120 mangoes. Mangoes चा नंबर माझा कॉन्स्टंट आहे, 120 mangoes. So how many boxes I will need? We'll need see how much, 24 गुणिले 5 120. So we'll need 5 mangoes. Right, it will need 5 boxes. But instead of that, suppose I said that I will fill 20 mangoes in a box. 20 mangoes in one box. Then what will happen? 120 mangoes तो नंबर तर फिक्स आहे ना, म्हणजे 120 upon 20. So we'll need 6 boxes. म्हणजेच आता असं लक्षात घ्या की आपण जर मँगोजचा नंबर हा x घेतला, समजा x इज नंबर ऑफ मँगोज इन वन बॉक्स, नंबर ऑफ मँगोज इन वन बॉक्स. ओके, अँड y इज सपोज number of boxes needed, number of boxes required.
तर आपल्याला असं दिसतं की जर काय म्हणतो 24 मँगो म्हणजे एक्स जर 24 असेल देन एक्स इज 24, वाय इज 5, बट वेन एक्स इज 20 y is 6, because see 24 into 5 is 120, 20 into 6 is also 120. I hope you understood. What does it mean? की नंबर ऑफ मँगोज कमी झाला तर नंबर ऑफ बॉक्सेस वाढला. रिव्हर्स आहे ते, हे कमी झालं, एक्सची व्हॅल्यू डिक्रीज झाली तर वायची व्हॅल्यू इन्क्रीज झाली. याला म्हणायचं इन्व्हर्स प्रपोर्शन, राईट. सो दिस इज एक्झाम्पल ऑफ इन्व्हर्स प्रपोर्शन. आपल्याला एक्झाम्पल सांगता आली पाहिजेत, नुसते प्रॉब्लेम सोडवणं दिस इज नॉट गुड. एक्झाम्पल्स ऑफ इन्व्हर्स प्रपोर्शन. ठीक आहे. मग तसंच तुम्हाला डायरेक्ट प्रपोर्शनचं पण उदाहरण देता यायला पाहिजे. व्हॉट कॅन बी गिवन? टेल मी व्हॉट अबाउट डायरेक्ट प्रपोर्शन? एक्झाम्पल ऑफ डायरेक्ट प्रपोर्शन. कारण ही दोनच प्रपोर्शन्स तुम्हाला शिकायची आहेत. सो वी शुड नो एक्झाम्पल्स ऑफ ईच ऑफ देम. डायरेक्ट प्रपोर्शन म्हणजेच काय? जसा एक्स वाढत जाईल तसा वाय वाढत जाणार, बरोबर ना. एक्स वाढत गेला की वाय वाढत जाणार. म्हणजे आता समजा मी असं म्हटलं की एक कार आहे, ओके. इट्स अ कार ट्रॅव्हल्स विथ युनिफॉर्म स्पीड. युनिफॉर्म याचा अर्थ काय? ठराविक एकच स्पीड. आधी वाढला आहे मग कमी झाला, मध्येच बंद ठेवली होती कार, असं नाही. कार ट्रॅव्हल्स विथ युनिफॉर्म स्पीड. युनिफॉर्म स्पीड से 60 किलोमीटर्स पर आवर. मग आता बघा, सपोज आय टेक एक्स ॲज नंबर ऑफ अवर्स आणि सपोज आय टेक वाय ॲज डिस्टन्स ट्रॅव्हल्ड. y is suppose distance traveled. मग काय होणार बघा, जसे जसे तास वाढत जातील तसं अंतर वाढणार. किती कारने क्रॉस केलं म्हणजे किती अंतर कापलं हे वाढत जाणार. कारण बघा एक्स जर 1 असेल, इफ एक्स इज 1, व्हॉट इज वाय? 60 दिलेलंच आहे ना तुम्हाला. 60 किलोमीटर्स पर आवर. याचा अर्थ काय? पर हे स्लॅश असं वाचायचं, 16 किलोमीटर्स पर आवर म्हणजेच एका तासामध्ये 60 किलोमीटर. मग 1 असेल तर 60 झालं. जर एक्स म्हणजे 2 झालं, 2 तासाने तीच कार किती अंतर चाललेलं असणार तिने? 120 किलोमीटर्स. ॲक्च्युली इथे किलोमीटर वगैरे आहे, वी डोंट राईट, वी आर जस्ट रायटिंग व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय. देन सपोज एक्स इज 5, व्हॉट इज वाय? 300. 60 गुणिले 5 300 किलोमीटर्स. 1 आवर 60 किलोमीटर्स. 2 आवर्स 120 kilometers. Then 5 hours 300 kilometers. See what is the relation between x and y? As x increases, y also increases. This is example of direct proportion. Okay, so here I can say x alpha y, and here we can say x alpha 1 upon y. बघा इथे काय झालं, x into y हे 120 मँगोज एकूण होते ना, त्यामुळे x into y हे कॉन्स्टंट आहे. इथे काय होणार बघा, y अपॉन x समजा मी घेतलं तर y म्हणजे बघा 60, तिथे x 1 आहे म्हणजे त्यांचा रेशो किती? 60 भागिले 1, 120 भागिले 2, 300 भागिले 5 म्हणजे तो y अपॉन xचा 60 येणार. म्हणजे इथे रेशो कॉन्स्टंट असतो आणि तिथे प्रॉडक्ट कॉन्स्टंट असतो. कशामध्ये रेशो कॉन्स्टंट असतो? डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये. आणि प्रॉडक्ट कॉन्स्टंट असतो इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. दे आर व्हेरी इम्पॉर्टंट इश्यूज. ह्याच्यातूनच तुम्हाला कळणार की व्हॉट इज मेंट बाय डायरेक्ट प्रपोर्शन अँड व्हॉट इज मेंट बाय इन्व्हर्स प्रपोर्शन. दॅट यू विल कम टू नो विथ these two थिंग्स, की प्रॉडक्ट कुठे कॉन्स्टंट असतो, रेशो कुठे कॉन्स्टंट असतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, रेशो कुठे कॉन्स्टंट असतो? डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये. आणि प्रॉडक्ट कुठे कॉन्स्टंट असतो? इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये. आय होप you should remember this. Then we will come to some problems. Say your problem number say 4. Problem number 4 of your exercise. What is that? Exercise 7.2. Practice set 7.2. From that problem number 4 we will try.
See what it is there in that problem, right? At your level, very simple problems are asked. Write the following statements using symbol of variation. व्हॅरिएशनचं सिम्बॉल म्हणजेच काय, अल्फा. पण इकडे काय आणि इकडे काय हे डायरेक्ट प्रपोर्शन आणि इन्व्हर्स प्रपोर्शन यानुसार बदलणार. आता पहिलंच त्यांचं वाक्य बघा, द वेवलेंथ. आय एम गोइंग टू डू प्रॉब्लेम नंबर 4 ऑफ 72. त्यातला पहिला मुद्दा बघा, त्यांनी काय म्हटलं आहे, द वेवलेंथ ऑफ साऊंड एल. मी असं लिहितो, वेवलेंथ ऑफ साऊंड एल. त्यांनी व्हॅरिएबल दिलेलंच आहे तुम्हाला, सो यू नीड नॉट टेक एक्स अँड वाय एटसेट्रा. वेवलेंथ ऑफ साऊंड एल and its frequency L and its frequency F are in inverse variation. Frequency F are in inverse variation. आता दिलेलंच आहे ना तुम्हाला, इन्व्हर्स व्हॅरिएशन म्हणजेच काय होणार, इन्व्हर्स याचा अर्थ 1/, म्हणजेच तुम्ही असं लिहिणार ना, एल हे झालं काय, वेवलेंथ इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल, म्हणून अल्फा चिन्ह कशाशी इन्व्हर्सली प्रपोर्शनल, फ्रिक्वेन्सी एफ, म्हणजेच ते इन्व्हर्स असल्यामुळे इकडे मी 1/f लिहिणार. राईट, दिस इज व्हॉट वी आर आस्क्ड टू राईट. त्यातला सेकंड प्रॉब्लेम बघा, द इंटेन्सिटी आय ऑफ लाईट. इंटेन्सिटी कशाची इंटेन्सिटी, आय ऑफ लाईट व्हॅरीज inversely with the square of the distance d. varies inversely. कशाच्या इन्व्हर्सली ते व्हॅरी होतं, तर त्यांनी दिलेलं आहे पुढे, स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स d. स्क्वेअर ऑफ डिस्टन्स d. ब्रॅकेटमध्ये जे लिहिलेलं आहे ते व्हॅरिएबल म्हणून वापरायचं आहे तुम्हाला, d. स्क्वेअर ऑफ डिस्टन्स d ऑफ द स्क्रीन फ्रॉम लॅम्प. ऑफ स्क्रीन फ्रॉम लॅम्प. मग हे आता इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. काय इन्व्हर्सली प्रपोर्शन आहे, आय व्हॅरीज इन्व्हर्सली. असं ह्यातलं हे आपल्याला महत्त्वाचं आहे की आय व्हॅरीज इन्व्हर्सली टू डी. म्हणजेच काय लिहिणार आपण, आय अल्फा 1/, स्क्वेअर आहे ना, स्क्वेअर ऑफ डिस्टन्स, स्क्वेअर म्हणजे डी स्क्वेअर, आय अल्फा 1/d². झाला प्रॉब्लेम. असे हे अतिशय सोपे प्रॉब्लेम्स असतात, काहीच नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, तसंच मग आता आपण आणखी एक प्रॉब्लेम करूया अँड देन वी विल गो फॉर न्यू टॉपिक. न्यू टॉपिक मीन्स न्यू पार्ट इन दिस पर्टिक्युलर सेम चॅप्टर. ठीक आहे, now we will go for problem number 5. Problem number 5 of this same 7.2 practice set. काय म्हटलं आहे बघा, x अल्फा 1/√y. x अल्फा 1/√y. when x is 40 y is 16. दिलेलं आहे तुम्हाला, x ची व्हॅल्यू 40 असेल तर y 16 आहे. Okay, if x is 10 what is y, if x is 10 what is y, that is asked. मग काय करायचं बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे की x अल्फा 1/√y. राईट, दिस इम्प्लाइज व्हॉट, x इज इक्वल टू k/√y. अल्फाचं इक्वल टू करण्यासाठी k आपण इंट्रोड्यूस करतो, पण ह्याचाच अर्थ काय झाला, इट इम्प्लाइज व्हॉट, this implies x into √y is equal to k. हे आपलं पहिलं रिलेशन तयार झालं, पहिलं इक्वेशन तयार झालं. आता ह्याच्यामधून मला के काढला पाहिजे, त्याच्यासाठी एक माहिती दिलेलीच असते तुम्हाला. त्यांनी दिलं आहे बघा, एक्स जर 40 असेल तर वाय 16 आहे. सो गिवन वॉट, एक्स इज इक्वल टू 40, वाय इज इक्वल टू 16. म्हणजेच आता काय होईल बघा, एक्स 40 म्हणजे इथे तुम्ही टाका. सो
एक्स म्हणजे 40 आहे ना, सो 40 गुणिले रूट ऑफ 16. आय विल इरेज दिस. ओके, सो इट विल बी 40 इंटू रूट ऑफ 16. वायची व्हॅल्यू 16 आहे ना, मग इथे रूट वाय आहे, इज इक्वल टू के. नाव यू नो की 40 गुणिले काय, रूट 16चं म्हणजे 16चा वर्गमूळ काय 4. सो 40 गुणिले 4 बरोबर के. सो व्हॉट इज के, इट इज 40 चौक 160, त्यामुळे 160. ओके, सो दिस इज 2. सो बाय 2 equation 1 becomes, what it becomes, x into root y is k, but now you have got the value of k which is 160. So x into root y is equal to 160. This is say relation 3. Now we have to use this to calculate the whatever is asked. So now you are asked when x is 10 what is y, right? So now to find y when x is 10, to find y when x is 10. मग ह्याच्यामध्ये एक सिंपल आहे, आता आपल्याला सर्व माहिती आहे ना x ची व्हॅल्यू. सो 10 इंटू रूट ऑफ y इज इक्वल टू 160. म्हणजेच काय होणार, रूट y इज इक्वल टू 160 अपॉन 10. हा जो 10 आहे ना तो इकडे आणणार आपण डिनॉमिनेटरला, इकडे गुणाकार आहे. गुणाकार असल्यामुळे ती संख्या ह्या बाजूला नेता त्यावेळी भागाकार करायचा आहे आपण. म्हणजेच काय होईल, रूट y इज इक्वल टू 16. मग y कसा काढणार मी, इथे रूट y आहे त्याचा स्क्वेअर करायचा. सो विल से स्क्वेअरिंग बोथ साइड्स, स्क्वेअरिंग बोथ साइड्स. व्हॉट यू गेट, y इज इक्वल टू 16चा वर्ग म्हणजेच किती, 256. सो फायनल आन्सर वी विल राईट when x is 10 y is 256. So when x is 10, when x is equal to 10 y is equal to 256, right? I hope you understood this problem. This is the model problem. See, they will be giving you that there is direct proportion or inverse proportion between the two variables, and then they will give you values which will be helpful to you to calculate value of k, right? And once you get k you can put it in that equation. आणि मग दुसरा जो सेट दिलेला आहे त्याच्यामधला एक काहीतरी अननोन असणार, जसं इथे दुसऱ्या पार्टमध्ये त्यांनी x दिलेलं आहे, y शोधायला सांगितली. सो दॅट कॅन बी डन whenever you know the relation between x and y and that k also is found, then it's not difficult then, very simple. Okay, similarly one more problem we will do, problem number 6 from that exercise 7.2. see what is given, x varies inversely as y. X varies inversely as y. What do you mean by that? आणि त्यांनी दिलेलं आहे की when x is 15 y is 10. दिलेलं आहे तुम्हाला, x ची जर व्हॅल्यू 15 असेल तर y 10 आहे, आणि मग x ची व्हॅल्यू 20 असेल तर y किती ते काढा असं सांगितलं त्यांनी. x 20 व्हॉट इज y. आता इथे आधी पहिलं वाक्य बघा, x व्हॅरीज इनव्हर्सली ॲज y. सो व्हॉट यू विल राईट, सोल्युशन त्याचं काय असेल, ॲज x व्हॅरीज inversely as y. what you know, x alpha 1 upon y. म्हणजेच काय, x is equal to k upon y. म्हणजेच काय, x into y is equal to k. correct? Product is constant when the two variables are inversely proportional to each other. you know that their product is constant. so same thing we got here. पण आता दिलेला डेटा काय आहे, given x is 15 then y is 10. given x is 15 then y is 10, right? so what you get, हे आता रिलेशन 1 तुमचं.
So putting this in 1, what you get? 15 into 10 is equal to 150, and that is k. So now you got k as 150. So this is say 2. So equation 1 becomes काय होणार सांगा? तुम्ही x into y k लिहिलंय, पण k ची व्हॅल्यू 150 आहे, त्यामुळे x into y is 150. दिस इज ए मेन इक्वेशन नाव दॅट वी हॅव गॉट से 3. आता तुम्हाला काहीही काढता येईल. x ची व्हॅल्यू 20 असताना y किती असं विचारलंय. सो टू कॅल्क्युलेट y when x is 20. So it is not difficult now, just you put that in this equation 3. So we get 20 into y, कारण आता x जो आहे ना 20, तो आपण ह्या इक्वेशन मध्ये टाकणार. मग ह्या इक्वेशन मध्ये काय आहे बघा, x into y 150 आहे, त्यातला x आपण 20 घेणार. So it will be 20 into y is equal to 150. So it will be what? Y is equal to 150 upon 20. Right? And so this 0 gets cancelled. 20 7 140. So 7.5. You can calculate that. So this is what we get whenever we calculate this particular value. You will get it as 7.5. Right? So I hope you understood whatever is discussed in this particular lecture. Okay, we are mainly working on direct proportion and inverse proportion, and once and for remember this, that when two variables are in direct proportion, their ratio is constant, and whenever two variables are in inverse proportion, their product is constant. So when x directly proportional to y, x upon y or y upon x is constant, but when x is inversely proportional to y, x into y is constant. आणि दोन गोष्टींचा गुणाकार जर कॉन्स्टंट असेल तर एक वाढवल्यावर दुसरी कमी व्हायलाच पाहिजे. समजा मला गुणाकार 100 यायला पाहिजे, मी x 25 घेतला, x आणि y चा गुणाकार 100 यायला पाहिजे. x मी 25 घेतला तर y 4 येणार, x 10 घेतला तर y 10 होणार, म्हणजे x ची व्हॅल्यू कमी झाली, y ची वाढली. x 50 केला तर y 2 होणार, कारण 50 गुणिले 2 100. सो दिस इज इनव्हर्सली प्रपोर्शनल. So I hope you understood whatever was discussed in this lecture. We will continue in the next lecture. Again, at the end, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre, and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.